ये आयता डी चिकुंडी करून त्यात माडाचं झाड लावतलय. दांडोडी रे दांडो हुळू मिळाले दांडोचं झाड लावतलय. दांडोडी रे अरे ना काय दांडो म्हण दांडो येता म्हणा दांडो दिरे येता मगाशी पहिले का म्हटलं असं का चल ये कोकणात येताना ना सांभाळून येवा. काय झालं हसतो कशाला? हा थांब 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 हसतो कशाला? कोकणात येताना ना ये कोकणात येताना ना सांभाळून ये येवा. कोकणात येताना ना सांभाळून ये. होय यावा अरे देवा यावा देवा